केळी आणि अंड चहाची पात. आता सुगंधावरनं तरी वाटतंय मला की हे चांगलं झालंय. मुरलं ना की छान चवीला लागेल. आज मी कुणाला विचारणार आहे कसं झालं ते. थांबा, कुठे गेली काठी? काठी कुठे? नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आता संध्याकाळची वेळ वाजलेत, संध्याकाळचे 4:30 पावणे 5 झाले. आज लोणचं बनवते मी आणि केळी आपली ना पिकत चाललेली आहेत. म्हणजे गेले 2 दिवस झाले केळी आपली तयार झालेली आहेत. म्हणजे सगळे काय अजून तयार नाही झाले पण थोडे थोडे तयार होत आहेत. आज कसं असं चांगलं काहीतरी असं बनवायचा विचार आहे. तर मिरच्या की नाही आपल्या झाडाला भरपूर तयार झाल्या होत्या, त्या मी सकाळी की नाही सगळ्या काढून घेतल्या. ह्याचं मी करणार आहे लोणचं. लोणचं की नाही कुणाला खूप आवडतं त्याच्यामुळे. आणि केळी बघा आपली तयार झालेली आहेत, ह्याचा ना मी हलवा करणार आहे. तर रेसिपी तुमच्याशी शेअर करणार होते पण म्हटलं नको, अगोदर मी करून बघते आणि मग जर का घरातल्यांना आवडला तर मग रेसिपी ना तुम्हाला मी दाखवते. जसं मी ह्याचं भोपळ्याचा बघा हलवा केला ना त्याच पद्धतीने करणार आहे, पण थोडंसं जरा वेगळं करणार आहे. इकडे बघूया ह्यांना आवडतं का, आणि आवडलं तर तुम्हाला मी दाखवेनच. सगळी तयारी करायला घेतलेली आहे. लोणचं की नाही संपलं घरातलं, त्याच्यामुळे मी सकाळी काय केलं, त्या मिरच्यानं काढल्या सगळ्या जेवढ्या तयार झाल्या त्या. म्हटलं लोणचं बनवते, कारण अधेमध्ये कधी काय असं व्हेज जेवण बघा बनवतो ना, पण लोणचं खायची इच्छा होते. त्याच्यामुळे म्हटलं चला करूया आपण. आणि जोडीला हलवा. तर पिकलेली केळी असतात ना त्याच्या पुऱ्यासुद्धा खूप छान बनतात. एकदा मी केल्या होत्या आणि आमच्या घरामध्ये सर्वांना आवडल्या होत्या. त्या पण मी करणार आहे. म्हणजे केळी की नाही आपल्याकडे आता आहेत ना भरपूर, सध्या केळ्यांचे प्रकार चालू होतील आता, पण सगळ्यांच्या आवडीचे. असं केळी इतकी छान आहेत ना, चवीला इतकी गोड आहेत, खूप मस्त केळी आहेत. हो की नाही? एकदम छान आहेत केळी. आणि घरची, केमिकल नाही, काय नाही काय नाही. झाडावरती जर का पिकून जर का काढले असते ना तर अजून छान लागले असते चवीला. पण आपल्याला कसं दापोलीला जायचं होतं ना, त्याच्यामुळे मग लवकर ही केळी काढली होती, नाहीतर अजून गोड झाली होती. खूप मस्त केळी आहे ती. आता पुऱ्या करायचा कसा विचार आहे डोक्यामध्ये चाललंय माझं. करूया का करूया, पहिला हे ना आधी 2 ह्या वस्तू आहेत ना त्या करून घेते मी, आणि नंतर वेळ बघते कसं काय होतंय ते. केळी अजून काय पिकलेल्या आहेत पूर्ण. पुन्हा जेव्हा मला म्हणतात केळी पिकली भरपूर पिकली, जास्त पिकली. आता हे बघा मी आता कटिंग करायला घेते ना, एवढी कशी भरपूर अशी पिकलेली नाही आहेत. त्याच्यामुळे म्हटलं कालपासून माझ्या डोक्यामध्ये की नाही आता एवढी केळी आहेत तर म्हटलं काय काय बनवूया, कारण उगाच पिकवून असं वेस्ट नको जायला. म्हणजे कोणाकोणाला केळी दिली, पण आमचे जे काकी वगैरे बघा आले होते ना त्यांना पण मी दिली. बरेचसे वाटून झाले. आता काय मला वाटतं 1-2 डझन असतील, संपून जातील, घरी खाऊन पण होतील. आणि ह्या 2-3 रेसिपी केल्या ना मग होईल. मग पुढच्या वेळेस आहे ना मी वेफर तयार करून बघणार आहे, कारण बऱ्याचशा ताईंनी ना मला कमेंट केलं होतं की वेफर बनव म्हणून. घरच्या घरी जमलं तर बघूया. मी कधी केलेलं नाही आहे, पण बघूया. यूट्यूबला सर्च करून बघीन आणि मग करून बघीन. साली म्हटलं ह्या केळीच्या साली आहेत ना, ह्या आता फेकणार नाही. ह्या खत म्हणून ह्याचा उपयोग होतो. सगळ्यात जास्त चांगलं खत आहे. म्हणजे कशासाठी वापरतात? झाडासाठी. फळ चांगलं येतंय केळीच्या सालीने. आपण ते बाहेरचं वापरतो ना त्याच्यापेक्षा हे चांगलं. केळी आणि अंड चहाची पात, 3 वस्तू भरपूर छान. आता आमच्याकडे बघ केळी खाऊन केळीच्या साली आहेत ना, म्हणजे जिथे जागा मिळते तिथे बघा दिवाळ, तिथे अर्ध, इथे ह्या साईडला, इथे ह्या साईडला असे टाकून ठेवले. हे सगळं कुणालच्या बाबांनी ठेवलेलं आहे. त्यांना म्हटलं आता एका ठिकाणी जागा करून एकत्र कुठेतरी ठेवूया आपण झाडांसाठी. सुकल्या पाहिजे चांगला म्हणून ठेवल्या. सुकून त्याची पावडर करायची ना. बघा तुम्ही पण केळी जर का खात असाल ना तर अशा साली जमा करून ठेवा. होम गार्डन असते ना त्यासाठी खूप चांगलं. हां, उपयोगी होईल. चला हे बघा आपलं कटिंग करून ठेवलं आहे. केळी आणि मिरच्या, तर थोड्याशा मिरच्या मी ठेवल्या पण घरामध्ये भाजीला वगैरे लागतात ना, तर एवढंसं बस झालं. चला करूया आधी पटापट.
आता केळ्याचा हलवा बघूया आपण. हे बघा असाच पाय होता, असा खरपूस असा भाजला पाहिजे. म्हणजे सगळं पाणी वगैरे ना सगळं सुकलं आतलं. आता मी ह्यात बघा हे खोबरं आणि बदाम आणि मनुके ते टाकते आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घेते. ते आपला केळ्याचा हलवा तयार. हे 1-2-3 मिनटं लागतील. मस्त सुगंध सुटलाय. आवड पाहिजे काय काय नवीन नवीन करायची. आवड असेल ना तर सगळं छान होतं. आता सुगंधावरनं तरी वाटते मला की हे चांगलं झालं आहे. कोणता पण पदार्थ आपण बनवला ना त्याचा सुगंध छान आला ना की समजून जायचं की नाही छानच झालं असेल. आता लोणचं पण आपलं तयार झालं, तुम्हाला दाखवते. हे बघा आता हे जरा 2-3 दिवस चांगलं मुरलं ना की छान चवीला लागेल. मला वाटतं 2-3 वेळा मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे त्याच्यामुळे दाखवलं नाही मी. आता एक थोड्या वेळाने ना बरणीमध्ये भरून ठेवते. हे बघा काय काय लाल लाल मिरच्या झाल्या ना त्या पण टाकल्या मी. इकडे 4-5 मिरच्या होत्या म्हणजे कुठे कुठे सुकवत राहणार ना. 2 वस्तू तयार झाल्यात. मस्त मस्त. वाग्या खाऊ बिऊ काय नाही, खाऊ बिऊ सगळा देऊन झालाय मगाशीच. कुठे गेले दोघं जण? हे खाऊ कोणाला पाहिजे? चल मी खाऊ येते. खाऊ द्या रे. कोणाला खाऊ पाहिजे? आला एक, आला दुसरा पण आला. हे खाऊ कोणाला पाहिजे? खाऊ वाग्या धर. चला खाऊ खायला या. लगेच हसला बघ कसा. ए वाग्या मी तुला खाऊ देणार. ए ए ए शेरू तुला देणार नाही बघ. हा चला लवकर खाऊ खायला. चला घरी, चला घरात. आज नकोय काय खेळायच्या मूडमध्ये. गेली गेली वेल गेली रताळ्याची. गेली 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 गेली. आपण बोलतोय ह्याचा पाय दुखतोय भाग्याचा. धावताना बघ कसा धावतोय तो. ए चला चला बस झाला. चला. हा आड्याच्या बाहेर होतात. त्यांना भान राहत नाही कसलं आणि मग जातात. झालं पाणी घालून. चला ते बनवलंय ते जरा टेस्ट करून बघा कसं झालंय ते. कुणाल केळ्याचा हलवा बनवलाय. चला खाऊ खायला. नको बाबा गोड देऊन परत हे होणार. ए चला खाऊ खायला. चला ए चला खाऊ खायला. शेरूधर भाग्याधर खाऊ चल ये. भाग्याला आज मस्ती आलाय तो बघ. ऐकत नाही बघ तो. बघ तो बघ. 2 बछडे पण येतील. जरा फॅन आहे ना मी बंद करते. काय कशासारखं? लॅप्सी सारखं? लॅप्सी नाही लापसी. आज मी कुणालला विचारणार आहे कसं झालं ते. कुणाल कसं वाटलं तुला? अगदी अगदी मनापासून बोलायचं. हे बघा थोडं थोडंसं दिलं. दाखव तुझी डिश दाखव. त्यांना आधी थोडं हळद दिला 2-4 चमचे. म्हटलं नाही आवडलं तर. आवडलं तुला? खरोखर चांगलं आहे. काय झालंय? मनुका टाकलंय. मनुका आला असेल दाताखाली. नाही पण चांगलं असं वाटतं का? शेरू आलंय. वाघ्या कुठे आहे? वाघ्या पण आलंय. नाही मग कसं वाटतं पण शिऱ्यासारखं लागतं कसं लागतं?
पण असं रेसिपीवर दाखवतं चालेल ना असं होतं. मग आता पुऱ्या आता आज खायच्यात केळीच्या का उद्या परवा बनायचं मला विचारायचं म्हणून मला बोला काय ती तशी तयारी करायला मला. मग बाबालाच विचारते. हां पुऱ्या नको बनवू मग. जेवण किती आहे त्याच्यावर बनवून नको. बघितलं आता सकाळचं जेवण किती आहे बघा. सातशे पुऱ्या कशा बनवतो मग नको बनवू आता. नको उद्या सकाळचा बनवू पाहिजे. उद्या सकाळी नाश्त्यामध्ये तुला उद्या सुट्टी आहे. हां मग चालेल मग उद्या सकाळी चालेल मग उद्या सकाळी. चला पुऱ्यांची रेसिपी कॅन्सल उद्या सकाळी बनवूया आपण. हे चांगलं झालं ना पण. चला शेरूला दे जरासं थोडंसं नावाला दे जरासं. मला जमते त्यांना. हे बघा यांची मारामारी बघा. हा थांब आता काटच होती. थांब आता त्याला खाली इथं खाली उतरा. शेरू अग्या खाली तुमच्या गादीवर जा. काठी घेऊ. थांबा कुठे गेली काठी. काठी कुठे. बाहेर नाही जायचं आता. बाहेर नाही जायचं. चला घरात दोघांनी. चला घरात. शेरू हे हा त्यांचा खेळ असा नेहमी असतो. चला घरात. चला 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 घरी. चला चला काठी घेऊ मी. चला या तू खाली चल. कपडा खाली चल. चल जा तिकडे खाली बस. चल तिकडे कपड्याच्या खाली बस तू. बस बस खाली. खाली बस. खाली बस. ए चल तू तिकडे गादीवरती. तिकडे चल. चल तिकडे. तिकडे चल मार देणार एकच. खाली बस. आता मस्ती केली ना परत फटके भेटला दोघांना. तो कसा वाकून बघतोय छुटका. डोळे चमकतायत. अजिबात आवाज नाही पाहिजे. तिथं बस. या या आगे या या माझा बच्चा या. आता मस्ती करायची ना. इतका दम दिला ना तरी पण त्यांची मस्ती काही कमी होत नाही. हा शेरू ना खूप मस्तीखोर आहे. खूप खूप. आता पण बघा इथे आला पाणी प्यायले दोघंजण. हा इथे एक बसलाय वाघ्या आणि तो आता परत सोफ्यावरती गेलेला आहे. नुसती त्यांची अशीच मस्ती चालू असते. पण वाघ्यामध्ये जरा गुड बॉय आहे बघा कसा. वाघ्या तू गुड बॉय आहे ना. कोण दिसते. आई दिसते. त्याचं लक्ष बघा फोनमध्ये आहे. बघतोय तो कोण दिसते फोनमध्ये. मी आहे ना. कोण आहे. आई दिसते फोनमध्ये. आणि कोण आहे दुसरा बघ. दुसरा आहे कोणतरी बघ. कान टवकारून बघतोय. कान टवकारून बघतोय. चला मित्रमैत्रिणींनो व्हिडिओ आता आजचा मी इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.